नमस्कार, मी वैद्य समीर परंसपे। आज एक छोट्याशा गोष्टी संबंधी बारकाव्याने सांगण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार आहे। ते म्हणजे कृमी। अनेक लहान मुलं, आबाल वृद्ध, मोठ्या माणसांचा सुद्धा समावेश आणि वृद्धांचा समावेश या कृमी यांच्या बाबतीत विचार केला तर अनेक रुग्ण बघायला मिळतात। आणि शाळांमध्ये म्हणा किंवा अन्य गोष्टींच्या सल्ल्याने लोक जनताची औषधं खात असतात, 6-6 महिन्यांनी वगैरे गोळ्या खातात। आता गंमत अशी आहे की कृमी होण्यासाठी कारण अनेक आहेत आणि त्याच्यासाठीची बाजारामध्ये उत्पादनं पुष्कळ उपलब्ध आहेत की जी कृमी वाढवण्यासाठी मदत करणार आहेत। पण ती अनेक वेळा माहिती होऊन बंदही करता येतात। पण एक अतिशय महत्त्वाचं कारण, महत्त्वाची गोष्ट जी दुर्लक्षित आहे ती मला अनेक लोकांपर्यंत पोहोचवायची आहे। ती म्हणजे अनेक लोक आता तर शहरांमध्ये ते बंदिस्त खोल्यांमध्ये राहतात, अपार्टमेंटमध्ये आणि असं, तर ते घरामध्येच टॉयलेट असतं आणि अनेक लोक टॉयलेटमध्ये जाताना चपलांचा वापर करत नाहीत आणि पाय तळपाय स्वच्छ नंतर धुतले जात नाहीत। आणि या कृमींची अंडी ही या टॉयलेटमध्ये कितीही तुम्ही स्वच्छ केलं ना तरी सुद्धा त्यांची अंडी या टॉयलेटमध्ये सर्वत्र असतात। या आपल्या पायांची, तळपायांची आणि 2 पेरांमधली अशी जी त्वचा आहे ही खूप नाजूक असते आणि सहजगत्या हे कृमी या त्वचेमधून पेनिट्रेट होऊन आपल्या रक्तामध्ये संचार करायला लागतात, लिम्फॅटिक्समध्ये आणि रक्तप्रवाहामध्ये ते सर्व शरीरभर पसरतात। अगदी हृदयामध्ये जातात, फुफ्फुसांमध्ये जातात, मेंदूपर्यंत सुद्धा पोहोचतात। काही त्या बॅरियरला क्रॉस करून मेंदूपर्यंत सुद्धा पोहोचतात, बरेचसे मागे येतात आणि सगळ्यात शेवटी त्यांचं आश्रयस्थान आहे ते म्हणजे आतडी। त्यांचं खाद्य त्यांना तिथून सहजगत्या मिळतं। तर ते काय करतात, तिथे राहून ते रक्त पिण्याचं काम करत असतात। त्यामुळे माणसं किती काय माणसाने खाल्लं तरी सुद्धा त्या लोकांच्या अंगी लागत नाही। अनेक प्रकारची मळमळ होणं, अन्न न पचणं, कुणाला उलट्या होणं, कुणाला जुलाब होणं, अनेक प्रकारचे काही मानसिक व्याधी सुद्धा याच्यातनं निर्माण झालेले, पित्त होणं, गॅसेस होणं, असे अनेक त्रास पचनासंबंधीचे असणारे रुग्ण हे कृमींचे रुग्ण असतात। काही लोकांना खोकला, दम असे सुद्धा लक्षणं रुग्णांना बघायला मिळतात। काही लोकांच्या अंगावर खाज उठते। हे लक्षणांची यादी खूप मोठी असते कृमींची, पण त्यातलं एक महत्त्वाचं कारण आपण विसरून जायला नको। म्हणून बारकाव्याने आमचा सल्ला असा राहील की जे लोक टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये असे जेव्हा जातात तेव्हा तुमच्या पायामध्ये चप्पल जरूर घाला आणि पायांची स्वच्छता चांगली बाळगा, म्हणजे या पायांमधून, त्वचेमधून ते कृमी आत शिरूच शकणार नाहीत। आणि एवढी जर समजा आपण दक्षता घेतली तर आपण या कृमींना आपल्या शरीरामध्ये प्रवेश करण्यासाठीचा एक मार्ग बंद करू शकू आणि आरोग्य संपन्न होऊ शकू। धन्यवाद।